सर्वन्ना श्री स्वामी समर्थ। ये छोटी बच्ची का ब्लाउज़ है, देखो कितना प्यारा लग रहा है। नोट बनाई है पीछे, देखो बहुत मस्त है। मैं पूरा वीडियो दिखा रही हूँ, देखना आप लोग। ब्लाऊज आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा। तुमच्यासाठी छोट्या मुलीचा ब्लाऊज घेऊन आले, तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ। चला आता बघूया। उंची घेतली 10 आणि शोल्डर 2.5 आणि पुढं पण 2 घेतलं आहे। मुंडा 5 घेतला आहे आणि 6.5 छाती घेतली आहे। 1.5 इंच एक्स्ट्रा घेतला आहे। 1 इंचावर गोलाई दिली आणि पुढचा गळा 5 वर घेतला आहे आणि त्याला मग 2.5 वर चौकोन करून घेतला, क्रॉस लाइनिंग केली। आता कटिंग करून घेऊया आणि तुम्हाला व्हिडिओ पूर्ण वॉच करा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा। सर्व पूर्ण है कटिंग पासून तो स्टिचिंग पूरा है। पूरा वीडियो देखो, लाइक शेयर सब्सक्राइब करो। धन्यवाद।